रस्त्यालगत असलेल्या या वस्तीत प्रवेश करता क्षणी ड्रेनेज सिस्टीमची झालेली दुर्दशा, त्यामुळे वस्तीत पसरलेलं डासांचं साम्राज्य, घाण, त्याच शेजारी मागील 8 ते 10 वर्षांपासून बांधून ठेवलेली पाणी साठवण टाकी, ज्या शून्य नियोजनामुळे आतापर्यंत एकही थेंब पाणी साठवलं गेलं नाही. लहान मुलांना खेळण्यासाठी उभारण्यात आलेलं आणि आताच्या घडीला धुळकात पडलेलं गार्डन, एक विहीर पाणी दूषित असल्यानं बंद पडलेली, तर दुसरी विहीर असून सुद्धा हातानं पाणी काढण्यासाठी उघड्यावर पडलेली. एवढी तळपत्री अवस्था त्या वस्तीची नजरेसमोर आली आहे. बरं, एवढं सगळे समस्या अडचणी असूनही फक्त राजकारणासाठी आमच्या वस्तीत काहीच समस्या नाही सांगणारे काही राजकीय महाभाग सुद्धा या वस्तीत प्रवेशावेळी समोर आले. पण या सर्वांच्या खोट्या राजकारणाचा मुखवटा घातलेला बुरखा सुद्धा त्याच वस्तीतील लहान मुलांनी, बुजुर्ग महिलांनी त्यांच्या समोर ऑन कॅमेरा टराटरा फाडलाय. आम्ही नेहमी सांगतो, तुमच्या राजकारणात आम्हाला काडीचा इंटरेस्ट नाहीये. जेव्हा निवडणूक येतात तेव्हा विकासाच्या मुद्द्यावर बोला. पण हल्ली विकासाच्या मुद्द्यावर बोलण्याऐवजी याच लाखे वस्तीचा राजकारणासाठी वापर करून पत्रकार परिषदांमधून अवकात काढली जाते. हे दुर्दैवी आहे.